नमस्कार, मी प्रियांका आणि प्रियांकास किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। मी आज तुमच्यासाठी झटपट बनणारी आणि बाजारपेक्षा पण अतिशय टेस्टी अशी चिकन मसाल्याची रेसिपी घेऊन आली आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। प्रथम आपण अर्धा चमचा तेल टाकू। आता आपण प्रथम मोठी वेलची टाकून घेऊ, छोटी वेलची 2, दालचीन, काळी मिरी आणि लवंगा हे चांगले परतून घेऊ। मी इथे शंकेश्वरी मिरच्या वापरल्या आहेत। तिखटपणानुसार तुम्ही कोणत्याही मिरच्या वापरू शकता, पण शंकेश्वरी मिरचीने मसाला जास्त टेस्टी होतो। तमालपत्री टाकू। तमालपत्री ही लगेच करपते। मसाले हे मंद आचेवर असे खमंग भाजून घ्यावेत, पण जास्त प्रमाणात सुद्धा भाजू नयेत, नाहीतर मसाल्याला कडवटपणाचा फ्लेवर येतो। त्यानंतर आपण हे मसाले सगळे काढून घेऊ। आता आपण 1 चमचा धने टाकून घेऊ। ते साधारण लालसर झाले की आपण 1 चमचा बडीशेप टाकू। बडीशेप टाकली की आपण सफेद तीळ टाकू। हेही चांगले परतून घेऊ। आता हे आपण मिक्सरला लावून वाटून घेऊ। हे आता आपण याच्यातच मिक्स करून हे मिक्सरला लावून घेऊ। आपला हा चिकन मसाला तयार झाला आहे। तर मग कशी वाटली चिकन मसाल्याची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला तुमच्या कमेंट शेअर करा। आणि हो, अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा।